कधी-कधी आपल्याला अचानक उचकी लागते, पण त्यावेळेस आपल्याला सुचत नाही की गोळी खावी का आयुर्वेदिक उपाय करावा. ही उचकी जर थांबत नसेल तर त्या व्यक्तीला आपण पाणी पिण्याचा सल्ला देतो. तरी थांबत नसेल तर खडी साखर खाण्यास सांगतो. पण तरीही उचकी थांबत नसेल तर काही वेळा ह्या समस्या गंभीर असू शकतात. त्यावर वेळीच उपाय करणे आवश्यक असते. शरीरातील विशिष्ट प्रक्रिया योग्य पद्धतीने होत नसल्यास ही समस्या उद्भवू शकते. तर चला पाहूयात, उचकी लागल्यानंतर काय करायचे. श्वास रोखून ठेवा. श्वसन क्रियेत अडथळा आल्याने ही समस्या निर्माण होते. त्यामुळे ही समस्या दूर करण्यासाठी श्वासाचे काही प्रयोग केल्यास त्याचे निश्चित उपयोग होईल. एक लांब श्वास घ्या आणि काही सेकंद रोखून ठेवा. यामुळे फुफ्फुसात कार्बन ऑक्साईड भरला जाऊन श्वसनाची क्रिया सुरळीतपणे मदत होईल. तसेच साखर. उचकी आल्यानंतर त्वरित 1 चमचा साखर घ्या. यामुळे शरीराचे कार्य सुरळीत होऊन उचकी थांबण्यास मदत होते. साखरेच्या पाण्यात थोडं मीठ टाकून ते थोडे वेळाने पिल्यास उचकी थांबू शकते. नंबर 3, हळूहळू जेवण करा. अनेक वेगाने जेवण केल्यानंतर जेवताना हळूहळू आणि जास्त चाखून खा. कारण की अनेकदा वेगाने खाल्ल्याने किंवा तिखट खाल्ल्याने उचकी लागू शकते. मात्र जेवणाचा वेग कमी केल्याने ही उचकी नक्कीच कमी होऊ शकेल. काळी मिरी. 3 काळी मिरी आणि खडी साखर तोंडात ठेवून ती चाखून खाल्ल्यास त्याचा उचकी थांबवण्यासाठी फायदा होतो. त्यावर 1 घोट पाणी पिल्यास नक्कीच उपयोगी होईल. तसेच टोमॅटो आणि पीनट बटर. उचकी आल्यानंतर ती पाणी पिऊन बराच वेळ थांबत नसेल तर टोमॅटो दातांची चावून खा. याशिवाय 1 चमचा पीनट बटर खाणेही फायदेशीर होऊ शकते. यामुळे श्वास घेण्याची प्रक्रियेत बदल होईल आणि उचकी देखील थांबू शकते.